चिंतयामि सततं मयि साविरक्ता बिंबल सत्तरीची ही प्राच्य विद्या संवर्धन मंडळाची निवासी संस्कृत पाठशाळा 2 वर्सां फाटीं सुरू जाल्ले हे पाठशाळेत सद्याक 17 भुरगे वेद संस्कृत याज्ञिकी हाचे बरोबरूच शाळाय शिकतात। येथे शांतीपाठ शिकतो। कितवीत आहे? 5वीत। शाळेतून मी 1 वाजता येतो। 1 वाजल्यानंतर जेवून परत 2:45-3 पर्यंत मी अभ्यासाला बसतो। 10वी झाल्यानंतर हेच करणार। माझं सध्या इथे पहिलं वर्ष आहे। मी शाळेकरी मुलगा आहे। मी 8वीत शिकतो। मी शाळेत गव्हर्नमेंट स्कूल गोळेली या शाळेत शिकतो। हांगासरले कांय भुरगे हे शास्त्रीय संगीत तेच प्रमाण संस्कृतांतल्यान MA अशा आनी हेर पदव्यांचे शिक्षण घेतात। आणि त्याच्याबरोबर MAचा फर्स्ट इयर सध्या ह्या वर्षी संस्कृतमधनं टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या ह्याच्यातून चालू आहे। एक्सटर्नल याज्ञिक पण करतो आणि एक्सटर्नलमधनं MA पण करतो। इथं संस्कृत आणि याज्ञिकी असं 2 आणि त्याच्या व्यतिरिक्त संगीत शास्त्रीय संगीताचं शिक्षण मी बोरीत जाऊन गौरीश तळवलकर त्यांच्याकडे शिकतो आणि ते फ्री ऑफ कॉस्ट शिकवतात मला। मंडळ हे भुरग्यांकडल्यान एकूय पयसो घेनासतना तांकां शिक्षण जेवण खाण रावपाची सगळी वेवस्था करता। गणपुळे हांणी स्वताची कांय जमीनूय हे खातीर दान केल्या। संस्कृती संवर्धन आणि भुरग्यांचे स्वावलंबन हेच ध्येय। हांगा भुरग्यांक वाचनालयाची व्यवस्था आसा। सरकारचा पाठिंबा गेल्या वर्षीपासून मिळत आहे, त्यामुळेही आम्हाला जरा उत्साह ह्या कार्यात आला आहे। आणि आमच्या संस्थेचं नाव आहे प्राच्य विद्या। तर ही जी प्राच्य विद्या म्हणजे जी पुरातन विद्या आहे, ह्या विद्येचं संवर्धन करण्यासाठी हे मंडळ स्थापन झालं आहे। त्याच्याकरता ते कार्यरत आहे। सर्वांगीण विकास, त्याचबरोबर ज्योतिष, संस्कृतातून आमच्या शाळेचा जो उद्देश आहे, संस्कृतातून सगळी मुलं बोलावी। जांकां आपली नोकरी व्यवसाय सांबाळून वेदोभ्यास संस्कृत शिकपाचे आसा तांकां शिकोवपा खातीर मंडळाचे यत्न चालू आसात। कितलेशेच लोकांनी स्वताच्या इच्छेन कांय गजाली दान केल्यात, ताचो उपेग हांगासरल्या भुरग्यांक जाता। आमची जी जागा आहे ही जागा अपुरी पडते आम्हाला। ज्या वेळेला आम्हाला आमची बिल्डिंग स्वतंत्र होईल त्यावेळेला संस्कृतासाठी एक दालन निर्माण होईल आणि त्या दालनामध्ये सगळ्या समावेशक म्हणजे संपूर्ण समाजासाठी एक विशिष्ट प्रकारे संस्कृत शिकवण्याची व्यवस्था इथं असेल। प्रुडंटा खातीर विश्वनाथ नेने।